पहाट प्रहरी धरणी कंपन पावली जाती चाहुल लागे दयाला मी कोबळा जागवी दुनियेला मी कोबळा जागवी दुनियेला रात्र मध्य पावली धरणी कंपन पावली रात्र मध्य पावली धरणी कंपन पावली त्यानी साहुल लागे दयाला मी कोबळा जागवी दुनियेला मी कोबळा जागवी दुनियेला रात्र मध्य प्रहरी धरणी कंपन पावली रात्र मध्य प्रहरी धरणी कंपन पावली त्यानी साहुल लागे दयाला मी कोबळा जागवी दुनियेला मी कोबळा जागवी दुनियेला किनबिन पाखराची गडबड दुनियेची कामे दिनभराची हो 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 फिरणे पडली डोंगरवाली लाली चढली या माली फिरणे पडली डोंगरवाली लाली चढली या माली चढली साहुल लागे दयाला मी कोबळा जागवी दुनियेला मी कोबळा जागवी दुनियेला रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली त्यानी साहुल लागे दयाला मी कोबळा जागवी दुनियेला मी कोबळा जागवी दुनियेला सुस्वागतम सुस्वागतम आपल्या समोर सुरू असलेल्या या कार्यक्रमासाठी वाटाच्या गाण्यासाठी कोकण कला मंचाचे निर्माते सुस्वागतम सुस्वागतम आपल्या समोर सुरू असलेल्या कार्यक्रमासाठी वाटाच्या कोंबड्याच्या नृत्यासाठी व गाण्यासाठी कोकण कला मंचाचे निर्माते ज्याने मुंबई सारख्या नगरीत तळागाळातील कलाकारांना एकत्र करून नमन कलेत एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली तसेच कलेवरती निष्ठांत प्रेम करणारे रत्नागिरी जिल्ह्यातील कळपणगावचे सुपुत्र सन्माननीय दिनेश कुरतडकर साहेब आणि उपस्थित संपूर्ण कोकण कला मंच यांकडून 1001 रुपयांचं पारितोषिक या नामाचे गायक सप्तसुरांचा बादशाह म्हणून त्याचा ओळख जातो असा रोशन रावण यांच्यासाठी 1001 रुपयांचं पारितोषिक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे गाणं पुन्हा झालं पाहिजे म्हणजेच वन्स मोर व ह्या नामाचे रोशन रावण यांनी हे गाणं समोर बोलत आहे. धन्यवाद.
मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली जाती चाहुल लागे तयाला मी कोमला जागवी दुनियेला मी कोमला जागवी दुनियेला किरणे पडली डोंगरावरी लाली चढली हिरिया भाली किरणे पडली डोंगरावरी लाली चढली हिरिया भाली राहुल लागे कलाला मी तो बडा जागवी दुनियेला मी तो बडा जागवी दुनियेला साथ आमचा बाज आमचा चला नमन करूया साथ आमचा बाज आमचा चला नमन करूया श्री गणेश कुडतरकर निर्मित या कोकण कला मंचाचा कार्यक्रम दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी वार शनिवार रात्री ठीक 8 वाजता पोपटलाल नाट्यगृह घाटकोपर येथे सादर होणार आहे। तरी या कार्यक्रमाचा रसिकजन हो तरी या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आनंद लुटावा। धन्यवाद। हॅलो हॅलो मथुरा नगर दिसे सुंदर मथुरा नगर दिसे सुंदर मथुरा नगर दिसे सुंदर मथुरा नगर दिसे सुंदर येथे कंस राजा राज्य करणार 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 ऐका त्याची सांगतो वाणी ऐका त्याची सांगतो वाणी ऐका त्याची सांगतो वाणी ऐका त्याची
त्याची सांगतो वाणी ऐका त्याची सांगतो वाणी ऐका त्याची सांगतो वाणी राजा झाला तो देवाधिकारा धनापासून किती राज्य पोलीस मिळवले पण माझ्या मनाचं समाधान झालं नाही. मथुरेचा सम्राट राजा कंस माझी बहीण देवकी तिचा विवाह मोठ्या थाटामाटात सुरच्या नगरीचा राजकुमार वसुदेव त्याच्याबरोबर मोठ्या थाटामाटात तिचा पार पडला आणि त्या विवाहाची मिरवणूक राज्यामध्ये चालत असताना त्या क्षणी आकाशवाणीसाठी शेअर कर आरके पुढच्या ग्रुपला शेअर कर वसुदेव देवकीच्या पोटी येणारे 8 वाक्य तुझा मृत्यूच कारणीभूत होईल. नाश करे. त्या क्षणी वसुदेव देवकी आपण तिथे 1 2 3 नवे संपर्कचा मार्ग दरबार फिरून पायदळी फिरून बापरे बाप सातबार घरोबार झाला. 8वा पुत्र होतो कन्या त्या कन्या गणगण फिरी जाताना अचानक हातातून दिसून आकाशात गेली आणि त्या क्षणी आकाश मूर्ख नवसा तुझा हार बदली कोकणात आनंदाने वाढलाय. तिचा मृत्यूच कारणीभूत आहे तो फक्त वध करेल. त्या क्षणापासून कोकणात असंख्य मायल ग्रास झाले पण अजून त्याच्या मृत्यूची बातमी नाही. कोण आहे तिथे?
ध्यास मुरलीचा लागला रे मोहना, ध्यास मुरलीचा लागला रे मोहना. गोलोकापासून एकत्र आपण संगत खेळत आलो रे, भीतीचे तोरण साबंध कारण त्यामुळे विभक्त झालो रे, त्यामुळे विभक्त झालो रे, त्यामुळे विभक्त झालो रे. गोलोकापासून एकत्र आपण संकट खेळत आलो रे, भीतीचे तोरण साबंध कारण त्यामुळे विभक्त झालो रे, त्यामुळे विभक्त झालो रे, त्यामुळे विभक्त झालो रे. भेटशील मजशी वृंदावना तुझा मजला कसयना, कसे समजावू मी माझे मना, लवकरी देवती दर्शना. काय सांगू मी माझी रे वेदना, काय सांगू मी माझी रे वेदना. हो त्या समोरणीचा लागला रे मोहना, त्या समोरणीचा लागला रे मोहना. वाऱ्याची लकेरी स्वरांग लहरी धुंद हवेनुचा नाद, आभात काही हातात वेळी खाली तो साऱ्या नासाद, खाली तो साऱ्या नासाद, खाली तो साऱ्या नासाद. वाऱ्याची लकेरी स्वरांग लहरी धुंद हवेनुचा नाद, आभात काही हातात वेळी खाली तो साऱ्या नासाद, खाली तो साऱ्या नासाद, खाली तो साऱ्या नासाद. राग भरली राहे रागना, नाचे चंद्र सूर्य नारायणा, शिव पार्वती करती उपासना, त्याच बोलतो हो दुसना. गाती राणी गोकुळ बोल करती दर्शना, गाती राणी गोकुळ बोल करती दर्शना. हो त्या समोरणीचा लागला रे मोहना, त्या समोरणीचा लागला रे मोहना.
हॅलो हॅलो आहे माटीवर सोनेरी पहाट झाली ग सोनेरी पहाट सडा पडला ग तारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा सडा पडला ग दारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा झाली ग सोनेरी पहाट झाली ग सोनेरी पहाट सोनेरी पहाट सोनेरी पहाट सडा पडला गदारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा सडा पडला गदारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा झाली ग सोनेरी पहाट झाली ग सोनेरी पहाट गवाडी उठला गाऊन गोठ्याला दुधाच्या धारा काढती दह्याच्या दुधाचे माठ भरून ठोकिया बाजारी जाती हो गवाडी उठला गाऊन गोठ्याला दुधाच्या धारा काढती दह्याच्या दुधाचे माठ भरून ठोकिया बाजारी जाती वेळ झाला बिगितला कमर डोंगरात धारा केला शृंगार भारी ग झाली ग सोनेरी पहाट झाली ग सोनेरी पहाट सडा पडला ग दारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा सडा पडला ग दारी मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा झाली ग सोनेरी पहाट झाली ग सोनेरी पहाट अगं तारा आपण सारं पुढे आलो ना अगं मकरी पात्री चालू करा पण हे पावसी राहिले कुठे ना बघ ना सतत नेहमीच आहे अगं तारा ते पावसी अगं राधे मी नाही का तिला हात मारणार अगं तारा आपल्याला माहिती चालायचं असं म्हणत असेल तर तुझ्या मावशीला हात मारून ग. तारा बाहेर मी थांब लागते अगं मावशी अगं हे मावशी का ग राधे हे मावशी काय आपलं ठरलं बाजारात जायचं ना अगं आम्ही पोरी निघून आलो तुझा खरंच की काय अगं तुझी वाट बघा तिथं थांबलं लवकर ये बघ राधे थांबा तुम्ही येते बघा तुमच्या सोबत जायला मथुरेच्या बाजाराला त्या राधेन लय दिवसा त्या राधेन
लय दिवसान मारी हाक या मावशीला राधा हे तरणीसाठी आले मी साथीला राधा हे तरणीसाठी आले मी साथीला राधेन लय दिवसान राधेन लय दिवसान माझी हात या मावशीला राधा हे करण्यासाठी आले मी साथीला राधा हे करण्यासाठी आले मी साथीला नऊवारी नेसून आले मी नटून माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन नऊवारी नेसून अहो आले मी नटून माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन माझा शृंगार पाहून गेली राधा हिला जोन म्हातारी असून दिसते शोभ म्हातारी असून दिसते शोभ येते येते मी संगतीला राधा हे करण्यासाठी आले मी साथीला राधा हे करण्यासाठी आले मी साथीला असं होतच कधीतरी तुटक्या आणि फुटक्या आम्हाला केसच बांधता येत फक्त 2 मिनिटं थांबा केस बांधून येते आपल्या समोर सुरू असलेल्या ह्या गवळे करता बक्षीस कैलासवासी ऋतिक महेश जठार कैलासवासी ऋतिक महेश जठार यांच्या स्मरणात देणार महेश दामोदर जठार यांकडून मावशीसाठी 100 रुपये. मावशी नाव घ्यायचं आहे
महेश. पिवळं पिवळं हरी त्याचे पिंगळे पिंगळे पाय. पिवळं पिवळं हरी त्याचे पिंगळे पिंगळे पाय. आमचे हे कुठं दिसत नाही. चार चौघांच्या खांद्यावर गेले की काय. आणि एकदा मला मुलगा गेला. अग मी जरा दूध होते. काय हात दूध होते. असं का मावशी? असं का मावशी? मावशी आम्हाला अगं काय वाटलं. मला काय नाही कळलं. मी हात धुत होते आणि सदराला पुसत होते. तुझं आता आम्हाला वाटलं काय वाटलं. हे मावशी का? हे आमच्या पोरीचं खोटं पण बांधायचं आहे पण. कोण काय. अगं मावशी आम्हाला तुम्ही बांधायची वाट पाहिजे म्हणून तुला हात पाहिजे बघ. असं होय का? तुला मावशीचे बाळाची वाट नाही केली. एक टवले एक फुकणे. अगं तू मला सांगतेस ना बाजाराची वाट नाही द्यायला म्हणून. अगं मी तुझ्यापेक्षा जास्त चार पावसाला बघितले आणि तू शिकवतेस मला. आपण मावशी थोडी गंमत केली का? अगं तुमच्या गंभीर सभा अगं मावशी कशाला काय रागवते? कशाला राबवते. आता एवढी जगाची माहिती असेल ना तर काय मला सोडणार का मावशी? काय सोडणार ग. काय जास्त सोडू नाही काय नाही ग. आणि काय ग हे मावशी आता जाऊ दे ना. काय जाऊ दे. जाऊन दे काय झालं मला काय जाऊन दे. नुसतं मावशी मावशी म्हटलं की मावशीच्या जीवावर सतत चालतं. आता मावशी आता आम्हाला वाट नाही पाहिजे म्हणून तुला हात मारलेला. असू दे तरी सुद्धा अगं राधे, तू इकडे येतो. हे मावशी आता आमचं काय चुकलं असेल तर आम्हाला माफ कर बघ. तुमची माझ्याबद्दल काही चुकी नाही आणि मी तुमच्याबद्दल काही चुकत नाही. पण काय आहे ना काय अगं राहते जी म्हातारी माणसं असतात ती चार विचारांनी जास्त असतात. म्हणजे तुम्ही सगळं सुख करून पुढे आहात का ते सगळ्या विचारांनी कमी असतात. फक्त शिक्षणात असतात. त्या जगाच्या विचारात तुम्ही कधी असता म्हणून मी चालते. जसं मी बोलते तसं वागा. हो का मावशी? चालेल. मावशी कसं चालत होईल? मग चला आता आपण बाजाराला जाऊ. हो का मावशी? चला तर. अगं बोललो आपण बाजाराला चालू करूया पण तुम्ही घेतलं काय घेतलं काय ते सांगणार कोणला तुला. हे मावशी हे तुला सांगू का? अगं सांग. मावशी, ऐक ना. आता आम्ही दूध, ताक, लोणी असं काहीच नाही घेतलेलं. जे काय घेतलं ते सांगा या तिला. ते मग तुम्ही तुमचं काय काय घेतलं? अगं आधी पहिली सुरुवात कर ना. हे मावशी मी सांगू का? मग ऐक ना मावशी. हा. अगं मावशी मी गवळ्याची दादा. अगं मावशी मी गवळ्याची दादा दिसते नाही गोड. अगं मावशी मी गवळ्याची दादा दिसते नाही गोड. अगं मावशी विक्रीसाठी घेतले तर लोणच्याचं पोट. लोणच्याचं फळ हो काकी. काय मावशी? अगं काय म्हणते काय लोणच्याचं फळ. अगं या जनतेला माहित आहे का लोणच्याचं फळ म्हणजे काय असतं. हो मंडळी आमच्या कोकणात लोणच्याचं फळ म्हणजे आंब्याची कापा करून बनवलेलं लोणचं त्याला म्हणतात लोणच्याचं
आपण समजून सांगितलं होतं अशी पाहिजे. अगं तारा जरा तू ये पाहू. काय ग मावशी? काय ग मावशी ही एवढी आखलू नकोस कासारासारखी. तू काय विक्रीला घेतलं आहे ते सांग. अगं मावशी सांगायलाच पाहिजे. आपण सांगायला पाहिजे तर माझी सोन्याची सांगायला त्याला. अगं बाईला सांगते. हा. मी घेतलं विक्रीला चिकू. मी घेतले विक्रीला चिकू आणि कारण भेटले होते शेजारचे चिकू. तू काय? भिकू. मावशीला आपलं काय केलं? अगं दिसलं काय? तेव्हा चिकूचा वास येतो. अगं तिला दिसला असेल भिकूचा चिकू. अगं हिरा आता तू ये पाहू. हिरा हिरा तू केला आहेस. तू नको. हिरा, तू ये पहिली. तू काय विक्रीला घेतलंस तू जनतेला सांग. सांगायला पाहिजे म्हणजे सांग. सकाळी बरोबर ते पाणी सकाळी बरोबर ते पाणी रे मावशीने आम्हाला घेऊन घेतले का आंबे. अगं बाई हिनं आंबे कुठले घेताना काय माझ्या बिस्को खाल्ले. आणि तुला लाज वाटते काय की इथे येऊन सांगायला मी घेतले आंबे. आता मी सोडून कोण चोर होता तू. आता तू बरी लावलीस. आता काय बोलत उद्या भेट पाठी. अरे चंद्रा आता तू ये. लय घाई होती ना बघू आता काय सांगते ती. सांगूच नंतर म्हणजे काय या लोकांना काय माती सांगितली होती. सांगते सांग काय ते. अगं मावशी मी बांधलाय कमरेला सोनेरी पट्टा. ऐकते अगं मावशी मी बांधलाय कमरेला सोनेरी पट्टा. खंडगार पट्टा. थंडगार पट्टा. आणि तुझ्या तोंडावर मारील एक पट्टा. काय पण सांगता काय लोकांना पट्टा म्हणजे का. गरमीच्या दिवसात लागतो पट्टा. आता थंडी आहे पट्टा. चालेल झाला आता पुरी लोक. मग चला उशीर होतो बाजाराला जायला. हे मावशी काय तू? बघा, आपल्यासोबत एक पाऊस आलाय ना फिरवण्याचा. अगं बाई ग. अगं आमचं अगदी ओवी आपल्याला काहीतरी सांगत आहे. तर बघा काय सांगते ती. आता माझं बायक सोनूकला पिंटूकला नातू आला नातू आला. नको मग सण आलं सण. वा वा वा. हा द्राक्ष पाहिजे या कोकणात द्राक्षाची बरोबर. अगं माझं काय म्हाताऱ्याचं मी काय घेणार आणि मी काय नेसणार. तरी पण आम्हाला सांगितलं. तरी पण सांगू दे. आता कसं सांगू मी काय सांगू. अगं मी घेतलोय ना ते तुला सांगण्यासारखं ना. हे पावशी काय ते? सांगितलं काय गं? अगं काय काय ते सांगण्यासारखं नाही तुला. अगं मावशी सांग तरी. सांगायलाच पाहिजे. सगळं तुम्हाला चालण्यासाठी नाही सांगितलं या घरच्याला काहीतरी सांगते. काय अगं राधे काय गं मावशी? अगं राधे ग राधे आता ऐकते मी. अगं ऐकते ऐकते मी पाठवून काय ऐकते तू.
अरे मी घेतले कोकणातले टक आणि भिरबोल काय हे मावशी हे काय असतं का? अरे हे काय असतं आमच्या कोकणातली कंदमुळे असतात ती फक्त कोकणातच मिळतात अजून एक घेतलंय मी संपीला हे मावशी सांगितलंय का? अगं ग्वांट्यान अगं ती पण आमच्या कोकणातलं एक कंदमुळं आहे हे मुंबईतल्या लोकांना माहित नाही फक्त हे आमच्या कोकणातच मिळतात म्हणून ती या मुंबईच्या बाजारात विकण्यासाठी आली. अगं कंदमुळं दिसतात कशी अगं भोरट्यात असतं लांब आणि टका असतात गोल गोल आणि लांब हे मावशी आम्हाला बघायचं तर हे मिळेल कुठे का? अगं तू माझ्या घरी ये उद्या सकाळी अशी ये खरंच दाखवते तुला काय असतात ते बिलकुल वाक्या टक हे सर्व काही दाखवते तर आता झालं जाऊया हे मावशी या मंदिराचं आवडतं गाणं का? जाताना आपण गावामध्ये जाऊया का? हे तर आता तुम्हाला काय पाहिजे आम्ही म्हातारी माणसे आमचं आवाज आम्ही काय गाणी बोलणार आहे तुमच्या समोर अगं तुम्ही करण्यापूर्वी तुम्ही गाणी बोललं पाहिजे जेव्हा त्यांच्या कानाला सुंदर आवाज आता समजा म्हणून सांगते प्रत्येक वेळी सांगते म्हाताऱ्या माणसाचे काही तरी आहे का समजला चला सुरुवात करा मला जास्त नाचू नका गोष्टी सांगायचं आहे अरे काय आता केलाय शृंगार पाचुरंगाचा केलाय शृंगार पाचुरंगाचा भर भर चला घर रस्ता मथुरेचा भर भर चला धरा रस्ता मथुरेचा केलाय शृंगार पाचुरंगाचा केलाय शृंगार पाचुरंगाचा
सुरू असलेल्या या कार्यक्रमाला बक्षीस कोकणकर सूरज ओबीसाठी 200 रुपये, तसेच प्रतीक सचिन वेळये यांकडून 251 रुपये, नवनिर्माण मंडळ कोचरी वेजवाडी 151 रुपये, तेजस गोविंद सांडे 201 रुपया, कुमार यश मारुती जाधव वेरवळी खुर्द लांजा राहणार घाटकोपर 200 रुपये, समीर सुभाष मालक आगवे मालकवाडी गायक आणि विदुषा यांचे 201 रुपये, शुभ्रा संदेश बासरे वाचत मिरवणे यांकडून गवळीसाठी 201 रुपये, तसेच दर्शन दिनेश मालक ईशान दिनेश मालक अनन्या अनंत टेगडे राहणार छत्रपती शिवाजी रत्नागिरी यांकडून 201 रुपये, मोहन हरी गावडे मावशीसाठी 200 रुपये, सचिन रावणा वंश रावणा भूमी रावणा पंकज बोंगले सुबोध रावणा यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपया, अनिकेत दीनानाथ मालक 100 रुपये, मानस व मंथन गजानन गोताड राणा तांगरी यांकडून 200 रुपये, सक्षम संतोष चाकवाते यांकडून 100 रुपये, सानवी लहू चावल दोन्ही बाल कलाकारांच्यासाठी 200 रुपये, नवलाई नवल मंडळ निवळी गोविंद परशुराम नवलाई नमन मंडळ यांचे फॅन गोविंद परशुराम प्रवीण मनीष तेजस रुद्र नील जयांश सांडी परिवार यांकडून गवळींसाठी 1001 रुपया, तसेच स्वराज सुधीर नाचरे यांकडून 200 रुपये, साहिल डिके उर्फ SR एडिटर मावशीसाठी 100 रुपये, बालकृष्ण रावणा ओबीसाठी 200 रुपये. या सर्व बक्षिसाच्या धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अष्टमीच्या त्या धारा रिमझिम पाऊस धारा अष्टमीच्या
गोकुलात जन्म घेऊन दुष्टांचा संहार करेल. त्याच वेळी यम, वायू, इंद्र व अश्विनी कुमार पांडव झाली. देवकी भीमकी झाली. त्यावेळी बलिभद्र शेषाने संघर्ष केला. तोच मी आठवता धारण केला. बोला पुंडलिकावरती. हरी विठ्ठल. पण हो, माझ्या संगे सवंगडी अजून आले कसे नाही. प्रथम त्यांनाच ठापकन पाहतो. अरे रे पेंड्या, अरे रे सुदामा. आलो देवा आलो. आम्हाला एक बोलण्याचं कारण तरी कोणतं? अरे पेंड्या, अरे सुदामा. 1667 गोपिकांचा मेला थाटमाट करून मथुरेच्या पादरी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे ही कामगिरी तुमच्या सोबत आहे. काही हरकत नाही. येतोच मी. अरे हेच ना मा कृष्णदेवाने काय सांगितलं? कृष्णदेवाने सांगितलेलं तुला ऐक नाही. कान फुटलं की काय? हे काम करून गेले. काय मिळाला? अरे केस किती वाढले तुझे? कानावर येत आहे. कसं ऐकायला येणार तुला? बरं ते राहू दे, ते सांगतो मी. बरं आपण आता काय करूया माहितीये काय? आपण खेळूया इथे. आधी बोबड्याला हाक मारूया. बोबड्याला हाक मारूया. बरं बोबड्याला हाक मारतो. हा तू मारतो. तू मारतो. हा काय म्हणू त्याला? बोबड्या. बोबड्या म्हणू. अरे बोबड्या रे बोबड्या. अरे काय रे काय? अरे कुठे आहेस? अरे तुम्ही नदीवर आहे. नदीवर काय करतोय? आलो आता. असाच म्हणजे तरी पण काय नाही असं. काय धुतोस की? अरे तू अरे बोबड्या लवकर. धुवायचं नंतर बघू. आम्ही धुतो इथे. ये तू. अरे तू कुठं आहे? अरे आम्ही गोकुळात कवळणी गाई गुरं चरवतोय का? आलो आलो बा मी आलो. आले आलोली आली ही ताना कथा येऊ गल्या कुंदवना. आले आलोली आली ही ताना कथा येऊ गल्या कुंदवना. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग जगला. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग जगला. आले आलोली आली ही ताना कथा येऊ गल्या कुंदवना. आले आलोली आली ही ताना कथा येऊ गल्या कुंदवना. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग जगला. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग जगला. देवा सहायती हरी तो वाजली तो बाजली. तो वादळी तो वादळी तो वादळी तो वादळी. तुम्ही हात कशा मारली मिला नाची वाट गणली. तुम्ही हात कशा मारली मिला नाची वाट गणली. हात कशा मारली मिला नाची वाट धरली. तुम्ही हात कशा मारली मिला नाची वाट धरली. काय यार हाडा ती मोडून जायची याचं सगळं. काय रे? आम्ही तुला हाक मारला ना तेव्हा तू होताच कुठे रे? अरे तात्या आली. खालच्या आली. आडी हा. म्हणजे नदीच्या कडेला नदीच्या तळेला. काय उठतोस काय काय करीत होत रे तिकडे? अरे हलवीत होतो. आई गुऱ्या चरवीत होतात म्हणजे आईला घेऊन इकडे. काय बोला? आई गुऱ्या चरवीत होती, मी सोबत होतो असं म्हणायचंय त्याला. अरे गाई गोळ. गाई गुरं होय. हा. सांगायचं कधी? आता ना हा असं म्हणजे पेंड्या राहू दे. काय झालं? कृष्णदेवाने काम करायला सांगितलं. सांग ती सांगतो. काय सांगतो काय काम केली खान. सांगतो जरा ऐकून घे. एवढ्या त्या काट्या कुट्यात ना राणा वनात इथपर्यंत आला जमलाच नाही. हमलो. काय झालं? हमलो. काय म्हणतो हा? हमलो. अरे तोच प्रश्न विचारला होता नदीवर काय करतोस म्हणून. हाच बोलतोय हमलो.
आणि हा कोण? हा माझा गोत्या. तुझा गोतिया. कसा अरे त्याचा लय मोठा. कसा आहे बघ. आणि मी कसा आहे बघ. तुला काय झालं शिकायला? हा कसा तू कसा? आणि ह्यानं गायचं दूध लय दिलं. गायचं दूध लय दिलं. असं बरं तुला मी सांगतो हा. जेव्हा पप्पांनी त्याला कृष्णदेवानं आम्हाला कामगिरी सांगितली ती सांगतो आधी. हा. हा. बरं हा. कृष्णदेवानं काय सांगितलं माहिती काय? मला आता सांगितलं मला आता माय गातं. तुला सांगतोय ऐक. हा मला हा हा अरे त्या गोकुलच्या गवळणी गोकुळच्या गवलनी थाट माट करून काय करून अरे ताट नव्हे रे शृंगार शृंगार गार करून त्या मथुरीच्या बाजारी चालल्यात बघ. मुतलीच्या बाजारात अरे मथुरीच्या नव्हे. मथुरीच्या आपल्याला पुढे काय म्हणतोस? चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया कोणी घ्या ग दही दूध कोणी घ्या ग तूप लोणी कोणी घ्या ग कोणी घ्या ग तूप लोणी कोणी घ्या ग दही दूध कोणी घ्या ग तूप लोणी कोणी घ्या ग दही दूध कोणी घ्या ग तूप लोणी रंगला देवाची मागता ऐकूया चालू चला मथुरा ग गाठूया चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया भर भर चालू चला मथुरा ग गाठूया अरे हा होन गवळणी. गलवानी काय? गवलानी अरे त्या गवळणी गोकुळच्या पोरी गोकुळच्या होली मथुरे बाजारी चाललेत बघ. चालल्या त्यांना आपण पिंपळाच्या बारी अटक करायचं बघ. तर करायची हा बांधून ठेवायचं नाही हा. असं बसून बसून काहीतरी युक्ती करून त्याला बसवायचं काय गलू हा बरं त्याच्यात का एक साधू आहे बघ म्हातारी कावती हा ती तावशी का मावशी ती मला माहिती नाही हा. पण हा हा तिला जाण विचार काय? तुम्ही आली का कुठून जाणार कुठं कुठं कुठे असं विचार. आता विचारू हो आता म्हणतो असं मग म्हणतोच म्हणजे काय विचार मावती हे मावती मावती काय रे पेल्या तुम्ही आलेल्या होतून आम्ही आलेल्या कुठून जाणार कुठं आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला अरे हा? काय म्हणाल्या मथुरेला जाणार मथुरेला जाणार म्हणाल्या हा अरे त्यांना सांग मथुरेचा रस्ता बंद आहे. मथुरेचा रस्ता बंद आहे जावते तू तिथं थांब काय थांब थांब मी ताम अरे मेला तू असशील ताम तुझं पुरं खानदान ताम असेल मला म्हणतोस ताम अरे मेल्या तुझी ऐशी की तैशी
माझ्या पण बसती की काय अगं पोरीनो चला बाजाराला. चला का अरे बंड्या अरे ह्याला काय झालं तरी काय तुझं झालं काय रे आमच्या संगड्याला तू काय केलं तुमच्या सौंदर्याला काय केलं? काय झालं तर बघ अरे मी होता आहे काय म्हणजे आयची ते हवागड आहे आणि आपलं तर चालत मात्र काय आपलं तर चालत आपल्याचं चालू अरे वरतं खाली दिसताय अरे खालतं वर दिसताय अरे होय अरे आता कसं झालं कसं झालं हा खाली चमकतात वर चमकतात अरे होमी वर आणि कोणती ओळखलं नाही आम्हाला तुझ्या आईची इसको क्या हुआ इसको मर गया चला ना पोरीनो. ए क्या आपण ही ती बॉडी दिसत नाही आहे पेंदा सुद्धा मला सांगितलेली कामगिरी अजून फार फाळे दिसत नाही. म्हणजे का ना त्या पेंड्या आणि सुदामांना आपणच पाठवलं होतं आमचा साऱ्याचा मार्ग घडवण्यासाठी हो करा दे. मावशी काय करा रे? अगं याच्या मागे कानाचं काहीतरी नियोजन असणार अगं कसलं नियोजन आणि काय? अगं हे तर कृष्णदेव आहे. आपण साऱ्या जणी त्यांच्या चरण पक्की चला तर पोरीनो या माझ्या पाठी. कृष्णदेवा अगं राधे थांब. साध्या दिलेलं वचन आपल्या तरी पूर्ण कर. नको